हरे तर सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे या तिसऱ्या अध्यायामध्ये. आज आपण या प्रवासामध्ये आपल्या तिसऱ्या अध्यायापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि या अध्यायाचं नाव आहे, समोर आपल्याला दिसतंय, कर्मयोग, की कर्माचं योग आहे हे. आणि हे योग, जसं आपण ह्या योगाला शिकतो आहोत, काल बुद्धियोग, त्याच्यामध्ये सांख्य योग बघितलंय, त्याचप्रमाणे आज आपण कर्मयोगाबद्दल जाणून घेणार आहोत. भगवंत काय सांगतायत ते थोडंसं मागे जाऊन उजळणी करायची, तर त्याच्या सुरुवातीला मी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी इथूनच आपण सगळे वंदन करूया. आणि श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी वंदन करते. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना सादर प्रणाम करते. आणि आमच्या सगळ्या टीमला, या इस्कॉनच्या सगळ्या टीमला, ज्यांनी हा उपक्रम सुरू करण्यामध्ये खूप कष्ट घेतलेले आहेत, त्या सगळ्यांना सादर प्रणाम करते आणि माझ्या या अध्ययन वर्गाला सुरुवात करते. थोडंसं मागे जाऊन उजळणी करायचं म्हटलं तर आपण या स्लाइडवर जाऊया. आणि मग आपण हे जे ज्ञान, काल जे ज्ञान भगवंतांनी उपदेश द्यायला सुरुवात केलेली आहे, कारण अर्जुन हा विषण्ण अवस्थेमध्ये, ज्यांनी शस्त्र टाकून दिली आहेत आणि आता मला युद्ध करण्याची इच्छा नाहीये, कारण मी युद्ध करू शकत नाही, हे माझे सगळे भाऊ आहेत, बंध आप्त आहेत आणि यांच्याशी मी कसं युद्ध करू, त्यावरून पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाने आपली शस्त्र खाली ठेवलेली आहेत. परंतु भगवंतांनी उपदेशाला सुरुवात करून पहिल्यात अगदी गुह्य ज्ञान असं दिलेलं आहे आणि खूप उत्तम ज्ञान असं, की आपण शरीर नाही तर आत्मा आहोत. आणि हे जे सांगत आहे, देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर् धीरस्तत्र न मुह्यति. हा आत्मा जो आहे, हा देहामधून प्रवास करतोय. अगदी लहानपणापासून, बालपणापासून ते अगदी यौवनापासून, कौमार्यापासून, यौवनापासून ते वृद्धत्वापर्यंत, अगदी हे शरीर जीर्ण होईपर्यंत हा आत्मा या शरीरामध्ये प्रवास करतोय. परंतु हा आत्मा कसा आहे हो? हा आत्मा सच्चित आनंद आहे आणि तो, त्याला कुठल्याही आश्चर्य नाहीये. जरी तुम्ही लहान मुलाच्या आपण शरीरात आहोत, की आपण तरुणाच्या शरीरात आहोत, का आपण वयस्कर वृद्धाच्या नाही, आत्म्याला त्यांनी कुठलाही फरक पडत नाहीये. कारण आत्मा हा, आत्म्याला जसे आपण आत्म्याचे गुण बघितले, आत्म्याला कापता येत नाही, आत्म्याला सुकवता येत नाही, ओलं करता येत नाही, तसं वाऱ्यावर सुकवता येत नाही, अशा प्रकारे आत्म्याचे हे गुणधर्म आहेत. आणि अशा या आत्म्याला भगवंत सांगतायत, की आत्म्याला कुठल्याही प्रकारचं आश्चर्य वाटत नाही, म्हणून तू कुठलंही मनामध्ये करुणा आणि पाप असं आणू नकोस, करुणा आणू नकोस, कारण तू कुठल्याही याने मारणार नाहीयेस. तू त्या देहाला मारशील, पण तू तो आत्म्याला मारणार नाहीयेस. आणि अशा प्रकारे जे अर्जुनाच्या मनामध्ये ज्या 5 कारणं होती, ज्याच्यामुळे त्याची विलापाची कारणं, ज्याच्यामुळे तो करुणा, की त्याच्या मनामध्ये येत होतं, की तो पाप करतो आहे, त्याला कशाचाही आनंद वाटत नव्हता आणि त्याला पारिवारिक परंपरा याचा कुठेतरी ऱ्हास झाल्यासारखा आणि कुठेतरी आपण त्याला धोका निर्माण करतोय, असं कुठेतरी त्याला वाटत होतं. आणि म्हणूनच तो पूर्णपणे असमंजस झाला होता. म्हणून त्या दुसऱ्या अध्यायाच्या शेवटी आपण बघितलेले, भगवंतांनी सांगितलं, की स्थित धीर मुनी, तू स्वतःला इतकं स्टेबल केलं पाहिजे, इतकं दृढ केलं पाहिजेस आपल्या निश्चयामध्ये, की तू हल्ला नाही पाहिजेस आपल्या निश्चयावरून. मग कुठलंही संकट तुझ्या समोर येऊ दे, तू तुझ्या कर्माचं, तू तुझं कर्म कर. तू एक क्षत्रिय आहेस, तू योद्धा आहेस, तू तुझं कर्म कर. तू जंगलात जाऊन संन्यास घेतलेला चालणार नाही, तर तू तुझं कर्तव्य केलं पाहिजे आणि तू तुझं कर्म केलं पाहिजे, असंच भगवंतांनी सांगितलंय. पण आता पुढे जाऊन, म्हणूनच की कालच्या ह्याच्यात जसं आपण घेऊन, की स्थिरता, स्थैर्य कसं मनाला आणलंय आणि कशा प्रकारे इंद्रियांवर नियंत्रण मिळवून, आपण जे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण घेतलं, की जे अगदी प्रत्येक दिवशी मरणाला तोंड देत होते आणि प्रत्येक दिवशी मरण यातनातनं जात होते, तरी पण मनामध्ये दृढ श्रद्धा हीच होती, की भगवंत माझं संकट करणार आहेत आणि भगवंत माझ्या पाठीशी आहेत. तसे आपले श्रीला प्रभुपाद हे स्थैर्य, स्थिर धीर मुनी, आणि कशा प्रकारे त्यांनी मनामध्ये इतका दृढ निश्चय केलेला होता, की कुठल्याही परिस्थितीत, मग कुठल्याही गोष्टींना तोंड द्यायला लागू दे, पण माझा कृष्ण भावनेचा प्रसार करण्याचं ध्येयापासून मी हटणार नाही. आणि जरा सुद्धा डगमगलेले नाहीत, आपल्या ध्येयापासून न डगमगणारी व्यक्ती. आणि म्हणूनच असं स्थैर्य मनाला आणणं आणि आपलं कर्म
आपलं कर्म करणं, आपलं कर्म जे आपली जी कर्तव्य आहे, त्याला पार पाडणं हे अत्यंत महत्वाचं आहे, असं भगवंतांनी कालच्या आपल्याला अध्यायामध्ये सांगितलंय. आता अर्जुन पुढे जाऊन थोडासा कन्फ्यूज झालाय हो. ही ही एक स्लाईड मी काल जी शोधत होती तुम्हाला म्हटलं, जे आपण म्हटलं की भगवंतांचे 3 टप्पे. ही स्लाईड मला कालच्या स्लाईडमध्ये या 2 स्लाईड मिसिंग होत्या. एक भगवंतांचं ऐश्वर्य जे मी सांगितलं आणि भगवंतांचे हे आपण आपल्याला म्हणजे ज्यांना जसं मी म्हटलं, की भगवंत ब्रह्म, ब्रह्म या रूपामध्ये म्हणजे हा प्रकाश. प्रकाश हा चहुपर म्हणजे इतकं प्रखर तेज आणि भगवंत ही एक शक्ती आहे, ही एक प्रकाश आहे, असे जे मानणारे लोक आहेत. पुढे जाऊन परमात्मा हे जे चहुभुजा असलेलं, की जसं आपण म्हटलं त्या आकृतीमध्ये, की आधी सुरुवातीला तुम्हाला फक्त एक समुद्र दिसतो हो. असा सपाट समुद्र दिसतो. थोडं पुढे गेलात, की तुम्हाला काय दिसतं तिथे झाडं दिसायला लागतात. थोडं पुढे गेलात, की झाडामधली पानं अगदी क्लिअर दिसायला लागतात. आणि मग थोडं पुढे गेल्यानंतर टप्प्याने पुढे गेल्यानंतर त्या झाडावरती एक पोपट बसलाय आणि तो खातोय काही. हे तुम्हाला दिसतं. आणि मग हे कशा प्रकारे मग हे टप्पे कसे तर तेच इथे, की ज्यांना परमेश्वर कशा रूपामध्ये भेटतो. मग कोणी म्हणतं ब्रह्म आहेत, परमेश्वर एक प्रकाश आहेत, एक शक्ती आहे. परमेश्वर सगळ्यांना स्वीकारतात हं. भगवंतानी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. परंतु तुमच्या मनामध्ये आणि मग हे जे 3 टप्पे आहेत आणि परमात्म्याचं जे परमात्मा आपल्या हृदयामध्ये वसलेला आहे. हे चहुभुजा जे 4 भुजा असलेलं भगवंतांचं रूप आहे, हे या परमात्म्याचाच अंश आपण आत्मा आहोत. आणि हा परमात्मा आपल्या हृदयामध्येच वसलेला आहे. आणि जेव्हा पुढे जाऊन या भक्तीमध्ये जेव्हा ही शेवटची पायरी मग जसं मी म्हटलं, की टप्पे आहेत भक्तीचे आणि जसे योगाचे टप्पे आहेत, त्यामध्ये जेव्हा अगदी स्वतःला पूर्णपणे शुद्ध अगदी भक्त जेव्हा म्हणवलं जातं, तेव्हा मग भगवंत या भगवान रूपामध्ये नक्कीच दुर्मिळ अशा रूपामध्ये दिसतात. आणि असं हे रूप जेव्हा अर्जुनाला मनुष्य रूपामध्येच भगवंतांनी पूर्णपणे अ, गीतेचा उपदेश केलेला आहे. आणि म्हणून पुढच्या आपण अध्यायांमध्ये बघणार आहोत, की कशा प्रकारे भगवंतांनी अनेक रूपं दाखवली आहेत, परंतु हे जे दुर्मिळ रूप आहे, जसं मी म्हटलं, की देवी-देवतांसाठी सुद्धा हे दुर्मिळ आहे हो. असं हे भगवंतांचं मनमोहक श्यामसुंदर रूप आणि इतकं गोजीरवाणं हे रूप बघून अगदी मन आपलं काय म्हणतो ना, आपण मनाला मोह पडतो आणि कृष्ण प्रेमामध्ये आपण तल्लीन होऊन जातो. आणि म्हणूनच असं हे निरागस आणि असं हे मोहक रूप आहे भगवंतांचं, की जे जे भगवंत शुद्ध भक्त, की जे अगदी जिकडे-तिकडे मग जसं श्रीला प्रभुपादांना, की कृष्ण, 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 कृष्ण सगळ्या जिथे-जिथे, की मला जे काही होतंय ते कृष्ण भावनेमध्ये, की प्रत्येक कर्म करताना त्याच्यामध्ये कृष्ण भावना. जे अन्न खातोय ते कृष्णाला दाखवून तो नैवेद्य खातो आहे. जे काही करतो आहे ते भगवंतांच्या सेवेमध्ये करतो आहे. आणि मग जेव्हा हे असे पूर्णपणे भगवंतांना विलीन झालेली अशी ही जी व्यक्ती असते, ती पूर्णपणे भगवंतांना मग ती स्थिर मुनी आणि मगच ती शुद्ध त्या भावनेमध्ये आणि मग कुठेतरी भौतिक बंधनांपासून मुक्ती मिळण्याच्या मार्गावरती ती व्यक्ती असते. मग आता काय झालंय, की आता भगवंतांनी सांगितलं हो, की भगवंतांनी सांगितलं, की तू शरीर नाहीयेस, आत्मा आहेस. आणि मग आत्मा आहेस, तर मग मला काय करायचं हे युद्ध करून? मला जर शरीर नाही, माझा आनंद काय घ्यायचा आहे? किंवा मला त्याच्यातनं काहीच मिळत नाहीये. परंतु एकीकडे तुम्ही म्हणताय, की हे पाप नाहीये. जसं आपण पाप या गोष्टीचं बघितलं, की पाप म्हणजे तू जे कर्म करतोय, हे जर तू ईश्वर सेवेमध्ये केलं, हे सेवा जसं हनुमंताचं उदाहरण घेतलं, विभीषणाचं उदाहरण घेतलं, त्या छोट्या उंदराची गोष्ट सांगितली, की जेव्हा भगवंतांच्या सेवेमध्ये हे कर्म केलं जातं, तेव्हा ते पाप धरलं जात नाही. अधर्माचा नाश करतोयस तू. ते कर्म तू मला अर्पण करतोयस आणि म्हणूनच ते कर्म तू केलं पाहिजे. मग आता इथे कुठेतरी अर्जुन कन्फ्यूज झालेला आहे. कुठेतरी अर्जुनाला प्रश्न पडलाय, की "भगवंता मला तुम्ही सांगा." भगवंतांना विचारतोय अर्जुन, "व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुझ्या अस्पष्ट सूचनांमुळे माझी बुद्धिमत्ता चक्रावून गेली आहे. म्हणून माझ्यासाठी सर्वात फायदेशीर ठरेल ते मला निर्णायकपणे सांग. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. भगवंत विचारतोय, अर्जुन विचारतायत भगवंतांना, की "तू मला एकीकडे सांगतोयस, की त्याग हे कर आणि एकीकडे कर्म करायला सांगतोयस माझं. मग या तुझ्या अस्पष्ट सूचनांमुळे" की कुठेतरी क्लॅरिटी नाहीये अर्जुनाला मग.
आणि म्हणूनच ही क्लॅरिटी ही जी समज आणि हे समज स्पष्ट होण्यासाठी या अस्पष्ट सूचनांमुळे माझी बुद्धिमत्ता चक्रावून गेलीये. आणि ह्याचा दुसरी बाजू कशी आहे माहितीये, की अर्जुन स्पष्टपणे कृष्णांना सांगत नाहीयेत, परंतु अर्जुनाला कुठेतरी हे युद्ध नकोय आणि अर्जुनाला युद्ध करण्याची इच्छा नाहीये. म्हणून अर्जुन अशी कुठेतरी या मार्गाने मग असं सांगत नाही भगवंतांना पूर्णपणे अगदी स्पष्टपणे, की तू मला हे असं का केलंस? कारण तो खूप एक शुद्ध भक्त आहे हो, एक प्रिय सखा, एक प्रिय शिष्य आहे भगवंतांचा. आणि म्हणूनच तो भगवंताला या ना त्या रूपाने त्या प्रश्नांमार्फत हे ज्ञान घेऊ इच्छितोय भगवंतांकडून. आणि म्हणूनच तो माझ्यासाठी सर्वात फायदेशीर ठरेल ते मला निर्णायकपणे सांग. आणि मग भगवंत आता सांगतायत अर्जुनाला, की कशा प्रकारे आणि तू काय केलं पाहिजेस, की तुला कशा प्रकारे या गोष्टींवर केंद्रित केलं पाहिजे लक्ष आणि तू काय करणं महत्वाचं आहे. ह्याच्यातले मधले श्लोक थोडेसे गेले आहेत. पुढची स्लाइड आहे का मी बघते. नाही. तर आपण भगवंत सांगतायत की मग तू त्याग करणं योग्य आहे की कर्म करणं योग्य आहे. तर कर्म करणं. मग तू कर्म करणं कशा प्रकारे योग्य आहे, पण आधी कर्म करणं हे कुठलंही थोतांड नकोय. मग आता तुम्हाला ही आकृती दिसतीये, ही चित्र दिसतंय. त्या चित्रामध्ये मला सांगा बरं तुम्ही, मी तुम्हाला आज अनम्यूट केलं नाही, मला वाटतं म्यूट केलेलं नाहीये. हा साधू दिसतोय, तर मला सांगा कर्म करणारा आहे, कुठेतरी संन्यासी अगदी स्वतःला म्हणवतोय, पण काय आहे हो हातामध्ये? हा तुम्ही साधू म्हणाल का हो या माणसाला? नाही माताजी. नाही म्हणणार. कारण का हो? कारण हे प्रभुपादांचा इतका सुंदर शब्द आहे की शो बॉटल स्पिरिच्युअलिझम. हे फक्त दाखवण्याकरता की भगवी वस्त्र धारण केली आणि थोडं ज्ञान घेतलं की कर्म झालं आणि संन्यास घेतला आपण सगळ्या गोष्टींचा, तर तसं शक्य नाही. आणि म्हणून भगवंत सांगतायत कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् निगूढात्मा मिथ्याचरः स उच्यते. हरे कृष्ण माताजी. माताजी, जो कर्म इंद्रियावर अंकुश ठेवतो परंतु ज्याचे मन इंद्रिय वस्तूवर वास करते तो निश्चितच स्वतःला भ्रमित करतो आणि त्याला ढोंगी म्हणतात. त्याला ढोंगी म्हणतात. हरे कृष्ण. आणि त्याच्या आधी मी थोडंसं तुम्हाला पुढे जाऊन सांगते की गोंधळ याच्या आधीचा श्लोक मी जरा तुमच्यासाठी, हे तर मी येणार आहे या श्लोकावरती आणि याचं कारण तुम्हाला सांगते की कशा प्रकारे ढोंगी माणसं आणि या कशा या छल कपटवाले आणि अशा या आपल्या कलियुगामध्ये तर की निश्चितच हे भ्रमित करणारे लोक की जे स्वतःला साधू समजतात आणि कशा प्रकारे ढोंग करतात. पण त्याच्या आधी मी हा श्लोक म्हणतीये. श्री भगवानुवाच लोकेस्मि द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन संख्यानां कर्मयोगेन योगिनां. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वी सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्याचे दोन वर्ग आहेत. काही जणांचा तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञानयोगाद्वारे, तर इतरांचा भक्तीपूर्ण सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारी होण्याकडे कल असतो. आणि म्हणूनच केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्त होऊ शकत नाही. तसेच केवळ संन्यास घेऊनही मनुष्य या गोष्टीतून मुक्त होऊ शकत नाही. भगवंत या दोन श्लोकांमधून, म्हणून हे दोन श्लोक मला म्हणणं खूप गरजेचं होतं. म्हणजे कशावरती? तर तुम्ही कर्म करणं हे महत्वाचं आहे. मग आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या सोडून दिल्या आहेत आणि मी हिमालयात गेलोय आणि संन्यास घेऊन बसलोय, नाही हो. म्हणजे मला सगळं मिळालं आणि मी सगळ्या भौतिक बंधनातून मुक्त झालो नाही. भगवंत असं कधीच सांगत नाही. परंतु तुम्ही तुमचं कर्म करा आणि मग ते कर्म असं करण्याने, मग केवळ कर्म करून सुद्धा ते होत नाही, पण ते कर्म कशा प्रकारे करावं या गोष्टीवर आपण येतोय आता. आणि म्हणूनच भगवंत याचं महत्व सांगतायत की नुसतं कर्म करून सुद्धा तुम्ही त्याच्यातनं बाहेर पडू शकत नाही आणि नुसता संन्यास घेऊन की त्यापासून त्याग करण्याने सुद्धा तुम्ही भौतिक बंधनापासून तुमची सुटका नाही. परंतु आणि म्हणूनच अशा ढोंगी लोकांचं भगवंतांनी उदाहरण दिलंय की जो कर्म इंद्रियांवर अंकुश ठेवतो, की कर्म इंद्रिय त्याला अगदी जे काही करण्यावरती किंवा मी याच्यापासून विरक्ती घेतलेली आहे, मला आता हे करायचं नाहीये कारण मला साधू व्हायचं आहे आणि मला या आध्यात्मिक याच्यामध्ये वाटचाल करण्यासाठी हे सोडायचं आहे. परंतु मन इंद्रिय वस्तूंवर वास करते आणि मग कुठेतरी इंद्रिय तृप्तीसाठी बघा
ही इंद्रिय तृप्ती संपत नाहीये आणि तो निश्चितच अशी व्यक्ती निश्चितच स्वतःला भ्रमित करत असते. जसं काल आपण बघितलं, की कशाप्रकारे काम, क्रोध, लोभ, मोह आणि कशाप्रकारे भ्रमामध्ये जाऊन बुद्धीचा भ्रंश होतो आणि बुद्धी जेव्हा नाश पावते, तेव्हा माणूस अधःपतनाला जातो. जसं आपण ते उदाहरण घेतलं, की कशाप्रकारे माणसाला आसक्ती कुठल्या थराला नेऊ शकते, की इंद्रियांवर नियंत्रण मिळवणं. खूप सुंदर अशी एक आकृती पुढे मी दाखवणार आहे तुम्हाला, की कशाप्रकारे मन आणि इंद्रिय आणि बुद्धी यांची कशी सांगड घातलेली आहे सुंदर आणि कशाप्रकारे तुम्ही बुद्धीला कंट्रोलमध्ये ठेवू शकता. कशाप्रकारे तुम्ही बुद्धीवर स्वतःचं सामर्थ्य मिळवू शकता आणि म्हणूनच ज्या प्रकारे अशा अशा व्यक्तीला ढोंगी म्हटलंय, की जो इंद्रिय वस्तूंवर वास करतो आणि तो स्वतःला भ्रमित आणि मग स्वतःला भ्रमाखाली फक्त मी साधू आहे आणि मी कमंडलू घेतलंय आणि मी संन्यासाची वस्त्र घातली आहेत एवढं दाखवून तुम्ही साधू होत नाही. आणि मग त्याच संदर्भात मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिन, की दुसरीकडे माताजी वाचाल? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. दुसरीकडे जर एक प्रामाणिक व्यक्ती मनाने क्रियाशील, इंद्रियावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि आसक्तीशिवाय कृष्ण भावना भवित कर्मयोग सुरू करतो, तर तो त्याहूनही श्रेष्ठ स्वतःच्या व्यवसायात राहणे आणि जीवनाचा उद्देश पूर्ण करणे, जे भौतिक बंधनातून मुक्त होऊन देवाच्या राज्यात प्रवेश करणे, हे अधिक चांगले आहे. मुख्य स्वार्थ गती किंवा स्वार्थाचे ध्येय विष्णू पर्यंत पोहोचणे आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. म्हणजे की आता जो आपण संन्यासी ढोंगी बघितले, की ज्याच्या प्रकारे कर्मेंद्रियांवर जरी, की मला हे सोडून दिलंय, मी हे खाणं सोडून दिलं किंवा मी हे वाचतो आहे किंवा ह्या गोष्टी करण्यावर दिलाय, पण इंद्रिय तृप्ती आपले ज्ञानेंद्रिय, मग जे काही डोळ्याला बघायचंय किंवा मग ती वासना आणि त्या वासनेच्या आहारी जाऊन त्या गोष्टी करणं, म्हणजे काही तुम्ही कुठेतरी अधःपतनालाच जाता आणि कुठेतरी फक्त दाखवण्यासाठी ते अध्यात्म असतं. परंतु हीच गोष्ट मी तुम्हाला एक राजाची गोष्ट सांगेन जी इथे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत असेल चित्रामध्ये. तर या राजाचं ज्या भागवतामध्ये ही गोष्ट आहे, की चैतन्य महाप्रभूच्या काळातली गोष्ट आहे. आणि या राजाला जेव्हा चैतन्य महाप्रभू आपल्या गावामध्ये आले होते, तेव्हा त्यांचं दर्शन घ्यायचं होतं. आणि ज्यांनी जगन्नाथाची यात्रेचं आयोजन केलेलं होतं. परंतु चैतन्य महाप्रभूंनी नकार दिला या राजाला भेटण्याचा. कारण का? कारण तू कुठेतरी या सगळ्या भौतिक याच्यामध्ये आहेस आणि त्या बंधनांमध्ये आहेस आणि सगळ्या तर कुठेतरी त्यांना ते जाणवलेलं होतं. त्यामुळे त्यांनी त्या गोष्टीला त्याला भेटण्यासाठी नकार दिला होता. परंतु जेव्हा त्याला कळतं, की आता चैतन्य महाप्रभू त्यांच्या अ, अ, पुरीच्या म्हणजे त्यांच्या जगन्नाथ यात्रेसाठी त्यांच्या इथे जवळ आलेले आहेत, तेव्हा राजा सगळं सोडून आपल्या हातामध्ये झाडू घेतो आणि तुम्हाला दिसतंय, की तिथलं की जिथे जगन्नाथाची यात्रा भरणार असते, जिथे यात्रा अवतरणार असते, तिथे ते झाडू घेऊन स्वतः स्वच्छ करत असतात. आणि हे जेव्हा चैतन्य महाप्रभूंच्या दृष्टीस पडतं, तेव्हा चैतन्य महाप्रभू स्वतः त्यांना दर्शन देतात. असं आहे, की तुम्ही कृष्ण भावना भावीत मग तुमच्या मनाला, की तुम्ही मनाचा तुमचा, की मी राजा आहे, तर मी असं का करायचं? असं नाही. तर कृष्ण भावनेत ज्या यात्रेसाठी ज्याचं मी सगळं आयोजन केलंय, की मी फक्त एवढ्याच गोष्टी करणार आणि मी फक्त वरच्या दृष्टी किंवा मी कोण आहे आणि असं, की मीच हे सगळं केलंय असं नसून, की हातामध्ये झाडू घेऊन जेव्हा झाडलंय, की जे कृष्ण भावनेमध्ये, की आपण सेवा करतोय, त्या सेवा देण्यामध्ये कमीपणा वाटत नाहीये. आणि म्हणूनच इथे कुठेतरी महाप्रभूंनी त्यांना दर्शन दिलेलं आहे आणि म्हणून हे कृष्ण भावना भावित कर्म केलेलं आहे. आणि म्हणून या कृष्ण भावना म्हणून भगवंतांनी सांगितलं, की कर्म करा आणि कर्म मला अर्पण कर. की तू तुझं कर्म करच, तू तुझं कर्तव्य केलं पाहिजेस. तू त्या कर्तव्यापासून हटू नकोस, परंतु ते मला अर्पण कर. आणि मग ते कशाप्रकारे आणि मग इथे आपल्याला ही आकृती सुंदर असं हे चित्र दाखवते, की तू कर्म करतोयस आणि तू तुझं कर्तव्य करतोयस. मग काय सांगितलंय भगवंतानी, की तुम्ही आत्मा आहात हे जाणून ते अलिप्तपणे करा. की जसं कमळाच्या पानावरचं पाणी तुम्हाला माहितीये, की कशाप्रकारे ते वेगळं असतं हो. जरी असं ओतलं तरी ते ओलं होत नाही पान. कारण कुठेतरी ते अलिप्त असतं, कुठेतरी ते विरक्त, की माझ्यावर ते पाणी पडले, पण कुठेतरी मी त्याच्यापासून दूर आहे. जसं पुढे जाऊन आपण बघणार आहे, ही भौतिक प्रकृती सगळी निर्माण केलेली आहे भगवंतानी, पण भगवंत पूर्णपणे अद्वैत आहेत, पूर्णपणे त्याच्यापासून अनासक्त आहेत आणि कुठल्याही गोष्टीचा
या भौतिक प्रकृतीतल्या त्रैगुणांचा कुठलाही प्रभाव नाहीये. तशाच प्रकारे भगवंत सांगतायत की तुम्ही आत्मा आहात हे जाणून अलिप्तपणे तुमचं कर्तव्य करा. की अटॅच्ड विथ डिटॅच्ड लाईफ, की तुम्ही स्वतःला किती जोडून घ्यायचं आणि कशा प्रकारे तुमचं कर्म करायचं हे तुमच्यावर आहे. बॉल इज इन युअर कोर्ट, की तुम्ही कशा प्रकारे, मग तुमच्या हातात माप आहे त्याचं, की तुमच्या इच्छेने तुम्ही कसं कर्म करताय. मग ते तुम्ही स्वतःसाठी करताय, अहंकाराने करताय का मग तुम्ही कृष्णाला अर्पण करून करताय, त्या भावनेने करताय. मग त्याच्यामध्ये आपल्याला आता पुढचे प्रकार येत आहेत. हे वाचाल माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुमचे विहित कर्तव्य पार पाडा, कारण काम न करण्यापेक्षा तसे करणे चांगले आहे. कामाशिवाय आपले शरीरही राखता येत नाही. अगदी बरोबर. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तुमचे विहित कर्तव्य म्हणून भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तू क्षत्रिय आहेस, तू युद्ध कर. मग तू जर ठरवलंस की जंगलात जाऊन तू संन्यास घ्यायचाय, किंवा तू जर ठरवलंस की वैश्याप्रमाणे, मग आपण पुढे जाऊन त्या सगळ्या विभागणीवर येणारच आहोत. पण तू जर ठरवलंस की मी कुठला तरी व्यवहार करायचा आहे, तर तुला जर तो नाही पटला, तर उद्या तलवार काढशील. म्हणजे की ज्याचं त्याचं कर्म त्यांनी करावं, ज्याचं त्याचं कर्तव्य त्यांनी पार पडावं. तुमचं विहित कर्तव्य तुम्ही पार पाडा. कारण काम न करण्यापेक्षा तसं करणं चांगलं आहे. की तुम्ही नुसते बसून संन्यास घेतलाय आणि मी सगळ्यापासून मुक्त झालेलो आहे, मला कशाचीही आसक्ती नाहीये, मला हे नकोय, मला ते नकोय, पण मी करणार पण काही नाहीये. मग काय हो? मग ते शारीरिक शरीर बसून काय नुसतं बसून राहायचं? मग त्याला काय, ते शारीरिक तुम्ही किती समस्यांना तोंड द्यायला लागेल अशा गोष्टींना. मग त्याचपेक्षा भगवंत सांगतायत की तुम्ही तुमचं कर्म करा, विहित कर्म करा, पण कुठल्या भावनेने करा. आणि म्हणून पुढे जाऊन आपण या कर्मांचे प्रकार बघतोय आता. हे कर्मांचे प्रकार कसे मोडलेत बघा, की सकाम कर्म, तुम्ही कर्म करताय मटेरियल म्हणजे या भौतिक युगामध्ये जे चांगलं काम, जे चांगल्या प्रतिक्रिया देतात, मग कुठेतरी चांगल्या प्रतिक्रिया म्हणजे तुम्ही सकाम कर्म करताय. आणि मग हे सकाम कर्म झालं. त्याच्यानंतर निष्काम कर्म आहे, जे निस्वार्थ इच्छाहीन कृतीच्या फळाशी संलग्न नाही, असं हे निष्काम कर्म. मग एखाद्या झाडाची उपमा द्यायला लागली, एखादी झाड मी लावलं आहे, हे मी लावलं आहे तर मला याची फळं पाहिजे, हे मी कर्म करतोय. कारण मला त्याच्यापासून चांगल्या प्रतिक्रिया हव्या आहेत. मला त्याच्यापासून फळ हवं आहे. परंतु मी हे झाड लावतोय आणि कोणीही याचे, मला काहीही त्याची फळाची, कोणीही त्याच्या फळं घ्यावी आणि सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. मग त्या निष्काम प्रवृत्तीने, त्या निष्काम प्रवृत्तीने ते काम केलं जातं. त्याला निष्काम कर्म असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर विकर्म. विकर्म हे वाईटच हो. विकर्म म्हणजे काय? उदाहरणार्थ, की पार्किंगमध्ये नो पार्किंग लिहिलंय आणि तिथेच जाऊन गाड्या पार्क केल्यात. हॉर्न नको लिहिलंय, की शाळा आहे समोर, तिथेच पॉ पॉ करणं चाललंय. म्हणजे काय? नियमांच्या बाहेर जाऊन केलेलं कर्म. नियम ओलांडून केलेलं कर्म हे विकर्म. की मी म्हणजे कोण? मला सगळं येतंय. मी म्हणेल ती पूर्व दिशा मी करेन, ते कर्म बरोबरच आहे. मग ते बरोबर आहे का हे शास्त्राला पारखून बघितलंय? काही ज्ञान आहे त्याच्याबद्दल? नाही. ते बघण्याची इच्छा नाही. मग ते विकर्म. मग ते कुठेतरी चुकीच्या मार्गावरचं कर्म, ते विकर्म. आणि हेच या सगळ्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा निष्काम कर्म हे कृष्ण भावनेने, की भक्ती क्रिया ज्यासाठी कोणाला कोणतीही प्रतिक्रिया सहन करावी लागत नाही, की अशा भक्तीमधलं कर्म, मग त्यामध्ये तुम्हाला कुठलीही प्रतिक्रिया ही घ्यावीच लागत नाही. कारण ते इतकं कृष्ण भावना भावित होऊन केलेलं असतं आणि इतकं या भक्ती भावामध्ये केलेलं असतं. असं हे अकर्म. आणि असं हे अकर्म म्हणजे या अकर्माकडे जाताना आपण बघणार आहोत, की कुठल्याही प्रकारचं, या स्लाइडवर मी नंतर येतेय. आपण काही स्लाइड आहेत त्या पुढे मागे झालेल्या असल्या तर आपण, एक मिनिट हां. आधी आपण प्रकार पूर्ण करूया. ठीक आहे. तर या अकर्माची मग उदाहरणं द्यायची झाली, तर या अकर्म, आता तुम्ही म्हणाल, की अकर्म हे काय? तर निष्काम कर्माच्या पुढची पायरी आहे. की मग कुठलीही फळाची अपेक्षा तर ठेवलीच जात नाही. पण अशा प्रकारे कुठल्याही प्रतिक्रियांची ही इच्छा नाही, की प्रतिक्रिया मिळाल्यावर त्याच्या कशाने काय वाटलंय आणि मग हा असा म्हणला म्हणून तसं वाटलं, तो तसा म्हणला. कारण त्या प्रतिक्रियांची इच्छा, कारण त्याच्या पलीकडे गेलेलं असतं. इतकं बॅलन्स, इतकं दृढ झालेलं असतं मन, की असं हे अकर्म करणारे मग प्रत्यक्ष नारद मुनी, व्यास मुनी, हे सगळे जे, की ज्यांनी अकर्म, ज्यांनी सगळ्यांना दीक्षा देऊन, ज्या शिष्यांना चांगल्या, जसं आपण म्हटलं वाल्याचे वाल्या कोळी झाले, तसे मृगारी ऋषी, या सगळ्यांना त्यांनी चांगली उत्तम ज्ञान देऊन उत्तम प्रचिती दिली त्यांना. आणि मग ह्या अकर्माच्या वाटचालीकडे ते गेले, की कसं मनाचं परिवर्तन झालं.
आणि मग या कृष्ण भावना भावित भावनेने कर्म केलं जातं, त्याला अकर्म म्हटलं जातं. याच्या पुढे जाऊन आपण की एखादे चांगले कर्म दुसऱ्याकडे घेऊन जाते, ते कधीही न संपणारे असते. लोक तुमच्याशी कसे वागतात, आता हे खूप प्रॅक्टिकल गोष्ट मी तुम्हाला याच्यातनं सांगायला की कर्म. मग कर्म करताना तुम्ही तुमचं कर्म करताय. तुम्ही तुमचं कर्म करताय एवढं तुमच्या हातात आहे. पण तुमची प्रतिक्रिया आहे तुमचं कर्म आणि लोक तुम्हाला प्रतिक्रिया देतायत हे त्यांचं कर्म आहे. आणि हे त्यांचं कर्म कुठेतरी तुमच्या कंट्रोलमध्ये नाहीये. तुम्ही तुमची प्रतिक्रिया देऊ शकता. तुम्ही तुमचं कर्म करू शकता आणि मग हे कुठेतरी बुमरँग सारखं की एखादं मग ते चांगलं कर्म दुसऱ्या की एखाद्या चांगल्या गोष्टीची जर वाटचाल असेल, एखादे चांगलं कर्म केलं, मग आपण म्हणतो की चोरी केल्यानंतर किंवा खोटं बोलल्यानंतर ते वाईट, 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 वाईट मग 10 खोटी बोलायला लागतात आणि मग ते कुठेतरी स्वतःवरच आदळून येतं. कुठेतरी बुमरँग सारखं तुमच्यावर परत येतं, की तुम्हाला बघा की जेव्हा आपण म्हणतो इट विल कम बॅक टू यू म्हणजे कितीही वेळा तुम्ही केलत, की चांगलं वाटतंय ते सुरुवातीला मग ती गोष्ट कुठेतरी अमृतासारखी वाटते, पण शेवटी जाऊन कुठेतरी ते विष असतं आणि ते तुमच्यावरच उलटतं. याचा सांगण्याचा अर्थ काय, की कर्माचे भोग म्हणजे कर्माचं, की एखादं चांगलं कृत्य दुसऱ्या चांगल्या कृतीस पात्र आहे. प्रतिक्रियेची ही साखळी, की चांगल्या कृत्याने मग तुम्हाला चांगलं कृत्यच परत मिळेल. यापुढे चांगलं केल्यानंतर जसं ते तुम्हाला त्याची प्रतिक्रिया ही तुमच्यावर चांगल्या पद्धतीने येते. अशा प्रकारे याला डॉमिनोज म्हटलंय, की जसं एक पाडलं की दुसरं त्याच्यावरती सगळी साखळी अवलंबून आहे. मग या कर्माची ही साखळी आहे. आणि मग कर्माच्या या साखळीत जसं पुढे म्हटलंय, की या बांबूच्या रोपाला मग ते कुठेतरी टप्प्या-टप्प्याने होतं हो. पायरी-पायरीने होतं. चांगलं कर्म तुम्ही म्हटलंय, की जादूची कांडी फिरवली आहे आणि मग सकाम कर्माचं अगदी निष्काम कर्म करायला खूप कठीण असतं हो ते. की मग असं जसं ह्याच्यामध्ये आता हा प्रश्न दिलाय, की जो जनरली विचारला जातो, की मग चांगल्या लोकांच्या बाबतीतच वाईट का घडतं? असा हा प्रश्न. आता हे काही-काही ॲक्चुअली अचानक आलेले आहेत या काही स्लाइड्स, की जे हे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं मला वाटतं आपण शेवटी पण हे करू शकतो. परंतु हे कशा प्रकारचे आहेत, तर हे प्रारब्धावर कुठेतरी आणि हे पापी प्रतिक्रियांचे टप्पे आहेत आणि या बांबूचं उदाहरण का दिलेलं आहे? बरीच वर्ष लागतात, अनेक वर्ष पाणी द्यावं लागतं, तेव्हा त्याला रोप येतं. म्हणजे कुठेतरी चांगली गोष्ट करायला, कुठेतरी त्याला खत-पाणी घालून त्या सकाम कर्माला चांगल्या वृत्तीस वाढीस लावायला वेळ लागतो. आणि म्हणूनच कुठेतरी मग ते सहन करायला लागतात आणि कुठेतरी मग जे काही भोग, जे काही आपण म्हणतो आता ह्याच्या ये ना काही पुढच्या अध्यायांमध्ये याची उत्तरं येतील तुम्हाला, की मग ते कर्म, मग 40% हे आजच्या जन्मात पूर्ण झालेलं आहे, तर 41व्या टप्प्यापासून 41व्या टक्क्यापासून ते पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला भोगायला लागतंय. आणि मग अशा प्रकारे कसं ते तुम्हाला त्या गोष्टीचा प्रतिक्रिया किंवा त्या गोष्टीचे परिणाम असतात ते भोगायला लागतात. अशा प्रकारे हे पुढचं तर मी या प्रश्नावर तुम्हाला परत येईन. आपण आधी कर्माच्या प्रकारांवर होतो, तर मला वाटतं तो टप्पा ह्या ज्या काही स्लाइड्स आहेत त्या थोड्याशा त्याला निगडीत आहेत, पण थोड्या नंतर डिस्कस करणारे आहेत. तर आपण ह्या श्लोकांनी पुढे जाऊया, ज्या कर्माच्या वाटचालीकडे आपण चाललेलो आहोत. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री विष्णूसाठी यज्ञरूप कर्म केले जावे, अन्यथा या भौतिक जगात कर्म करून बंधन निर्माण होते. म्हणून हे कौंतेय पुत्र, त्याच्या आनंदासाठी योग्य ते कर्म करा. अशा प्रकारे आपण नेहमी बंधनातून मुक्त व्हाल. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आता आपण जेव्हा यज्ञ, आता हे यज्ञरूप कर्म, जे मी तुम्हाला आता या युगांमध्ये सांगणार आहे, की कशा प्रकारे हे कर्म केलं जातं मग. कशा प्रकारे हे यज्ञ केले जातात आणि मग यज्ञ हे वेदांपासून किंवा कशा प्रकारे या ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या वेदांपासून आणि मग वेदांच्या ह्याच्यातनं जे की यज्ञ या करून, की कशा प्रकारे देवी देवतांना प्रसन्न करून जसं आपण म्हटलं, की इंद्राची पूजा केली जायची, की वरुण राजा मग पावसाची याचना करण्यासाठी इंद्राची पूजा केली जायची, की जेणेकरून पावसाची निर्मिती होईल. तशा प्रकारे या सत्ययुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, द्वापार युग आणि आता जे चालू आहे ते कलियुग, ज्याची 4,500 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याच्या पुढे सुद्धा अजून 4 लाख म्हणजे कितीतरी वर्ष अजून बाकी आहेत. आणि अशा प्रकारे
या सत्ययुगामध्ये काय केलं जायचं जेणेकरून लोकांचा यज्ञ कुठला होता, की लोक काय अर्पण करायचे, भगवंताला काय अर्पण करायचे आणि कुठले यज्ञ की ज्याचं फलित घेतलं जायचं, पण कशा प्रकारे यज्ञ केले जायचे, कुठलं गोष्ट तर सत्ययुगामध्ये, ज्या युगामध्ये लोक लाखो वर्ष जगायचे, अशा युगामध्ये लोक ध्यान करू शकायचे. कारण इतकं पवित्र वातावरण असायचं, या पवित्र वातावरणामध्ये लोक ध्यान करू शकायचे आणि ध्यानाचा यज्ञ अर्पण करायचे भगवंतांना. तेच त्रेतायुगामध्ये जे प्रभू रामचंद्रांच्या युगामध्ये अग्नीचा म्हणजे यज्ञ याग केले जायचे, आहुती दिल्या जायच्या आणि त्याच्यामधून विष्णूला ते अर्पण केलं जायचं, भगवंतांना ते अर्पण केलं जायचं. तेच द्वापार युगामध्ये कसं तर अर्चना केली जायची, देवळांमध्ये जाऊन पूजा केल्या जायच्या, मंदिरांमध्ये जाऊन पूजा केल्या जायच्या. आणि या सगळ्यानंतर आता या कलियुगामध्ये जिथे चैतन्य महाप्रभूंनी 500 वर्षापूर्वी हा महामंत्र आणला आहे, त्या पवित्र हरिनामाचा जप हा यज्ञ आहे. कलियुगाचा यज्ञ म्हणजे नामजप, नामस्मरण. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. कशा प्रकारे आणि मग हे विष्णूला कर्म कशा प्रकारे अर्पण केलं जायचं, जसं आपण या स्लाइडवर बघितलं की या यज्ञातनं आणि मग या यज्ञ रूपातनं कर्म केलं जावं, कारण ते विष्णूला अर्पण केलं जावं, जे भगवंतांना अर्पण केलं जावं. आणि जर ते अर्पण न करणारे की मला प्रमोशन मिळावं, मला नोकरीमध्ये एवढं काही मिळावं, मला पैसा हवा आहे, मला मुलबाळ व्हायला हवं आहे, माझं लग्न ठरायला हवं, या गोष्टींनी यज्ञ केला जातो. पण तो कुठेतरी कुठे असतो, तो स्वतःसाठी असतो, तो कुठेतरी तुमच्या इंद्रियांसाठी असतो, तुमच्या इंद्रिय तृप्तींसाठी असतो, तो भगवंताला अर्पण केलेला नसतो. आणि म्हणूनच भौतिक जगामध्ये कर्म करून बंधन निर्माण होतं. जर तुम्ही या बंधनात कुठेतरी तशाच प्रकारे यज्ञयाग केले, यज्ञरूप केलं, तर ते कुठेतरी भौतिक बंधनात अडकवायचं असतं. परंतु जेव्हा तुम्ही विष्णूंना ते अर्पण करता, त्यांच्या आनंदासाठी ते योग्य कर्म करता, तेव्हा तुम्ही या भौतिक बंधनांपासून मुक्त होण्यासाठी नक्कीच कुठेतरी वाटचाल करा. कारण ते कुठेतरी तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, मग कुठेतरी त्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवून तुम्ही कृष्ण भावनेमध्ये ते यज्ञ करते आहात, तुम्ही तो विष्णूंसाठी यज्ञ करता आहात, तुम्ही ते कर्म विष्णूंसाठी करते आहात. या कर्म भावनेला, या भावनेला अतिशय महत्व आहे. आणि म्हणूनच पुढे जाऊन की जसं मी म्हटलं नाम जपाचा, की जे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसत आहेत, की ज्यांनी सांगितलं हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, की त्यांनी सांगितलं हरेर नम, की कुठलंही नाही तर हरिनाम, कुठलाही इतर मार्ग नाही, कुठलाही इतर मार्ग नाही, कुठलाही इतर मार्ग नाही. आणि अशा प्रकारे या नामस्मरणाचा अत्यंत महात्म्य भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि ज्या या मी चित्रामध्ये तुम्हाला परवाच्या पण दाखवलं होतं, तसे हे चैतन्य महाप्रभू, बलराम, त्याच्यानंतर वासादी जे शिवाचे अवतार, त्याच्यानंतर हे राधाराणीचे अवतार आणि नारदांचे अवतार, असे हे 5 ज्यांच्यामध्ये अंश या पंचतत्व मंत्राचा जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्त वृंद. मग अद्वैत, गदाधर आणि श्री वासादी हे जे आहेत हे सदाशिवाचे, राधाराणींचे आणि नारदाचे अवतार आहेत. आणि श्री चैतन्य महाप्रभू हे भगवंतांचे अवतार आहेत, कृष्णाचा अंश आहेत. आणि बलराम हे प्रभू नित्यानंद. अशा प्रकारे या पंचतत्व मंत्राचं महात्म्य आहे, जे चैतन्य महाप्रभूंनी पृथ्वी तलावरती कलियुगामध्ये आणलं 500 वर्षापूर्वी. आणि म्हणून या मंत्राच्या आधी पंचतत्व मंत्र म्हटला जातो. हे भगवान चैतन्य प्रभू हे स्वतः कृष्ण आहेत. ते कृष्ण मंत्र उपदेश करण्यासाठी त्यांनी 500 वर्षापूर्वी कलियुगामध्ये जन्म घेतला होता. आणि म्हणून हेच मी म्हणते की हरेर नम हरेर नमैव केवलम, कलौ नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा. की या भांडणं आणि ढोंगी पाखंडी या सगळ्या युगातील तारणाचं एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नावांचा जप करणे. इतर कोणताही मार्ग नाही, इतर कोणताही मार्ग नाही, इतर कोणताही मार्ग नाही. कलौ एव नास्ती, की कुठल्याही प्रकारचं नाही, तर नामस्मरणाने तुम्ही भगवंतांना. आणि मग खूप काही सांगत नाहीये तो, की भगवंतांचं नामस्मरण. मग पुढे जाऊन आपल्याला बघायचंय की कशा प्रकारे नामस्मरण केलं जातं. आपण पुढच्या अध्यायांमधनं बघणार आहोत की या नामस्मरणाचे पण कशा प्रकारे आपण केलं जातं. मग त्याला कुठलीही बंधनं नाहीयेत.
तर त्याच्या आधी आपण हे कर्माबद्दल आज शिकतोय. जर कर्मयोगावर पूर्ण केंद्रित करून आपण हे कर्म कशा प्रकारे विष्णूला अर्पण करतोय आणि मग हे कशासाठी केलं जातं कर्म. अन्नात् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञात् भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्राणी अन्नांवर अवलंबून असतात, जे पावसाने निर्माण केले आहेत. यज्ञ केल्याने पाऊस पडतो आणि विहित कर्मातून यज्ञ उत्पन्न होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जसं मी आता म्हटलं, की मग भगवंतांना विष्णूला हा यज्ञ केला जातो. आता श्रीला प्रभुपादांनी इतर देवी देवतांना म्हणजे इतर देवी देवता यांना कुठेतरी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह म्हटलंय. कुठेतरी सगळ्या गोष्टींचा आपल्याला पुरवठा केला जातो. आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टींचा पुरवठा आणि आपल्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या जातात. आणि मग या भगवंतांपासूनच येतात आणि खूप सुंदर पद्धतीने हे मांडलेलं आहे प्रभुपादांनी, की भगवंतांमध्ये हे सगळ्या देवी देवता निवास करतात, की ज्या सगळ्या अन्न, वस्त्र, अन्नासारख्या अन्न, पाणी या सगळ्या गोष्टींचा पुरवठा केला जातो. आणि म्हणूनच आपण जरी सगळ्या इतर देवी देवतांची पूजा केली तरी तो यज्ञ हा विष्णूला अर्पण केला पाहिजे. आणि सर्व प्राणी मात्रांना मग ही सृष्टी जी निर्माण केलेली आहे ती सृष्टीमध्ये हे सगळे अन्नावर अवलंबून असतात. जे अन्न कशाने येतं तर अन्न हे पर्जन्य राजाने येतं. आणि मग यज्ञ कशासाठी केला जातो. यज्ञ की हा पाऊस पडण्यासाठी मग विहित कर्मातून यज्ञ निर्माण केला जातो. मग त्यासाठी शास्त्राचा आधार आणि मग वेदांत म्हणजे शास्त्र, की भगवंताला जाणून या वेदांमार्फत जेव्हा यज्ञ याग केले जातात आणि धार्मिक त्या शास्त्रीय पद्धतीने आणि त्या ज्ञानाने सगळे विहित कर्म जेव्हा केले जातात तेव्हा ते यज्ञ पूर्णपणे विष्णूला अर्पण केले जातात. आणि त्याच्यामधून मग पावसाची निर्मिती होऊन पाऊस पडतो आणि अन्न प्राप्त होतं. आणि बघा हे कशा प्रकारे सगळं सायकल आहे, की अन्न कोणी वेदांना निर्माण केलंय. वेद भगवंतांपासून. वेदांचा अंत हे कृष्ण भगवान आहेत हो. ज्यांनी वेदांना जाणलं परंतु कृष्णाला नाही जाणलं त्यांनी काय जाणलं. आणि म्हणून हे वेद या वेदांमध्ये जी शास्त्रोक्त माहिती दिलेली आहे आणि कशा प्रकारे विहित यज्ञ विहित कर्म करा आणि जी कर्म करा. मग आपण म्हणतो की तुम्ही सत्यनारायणाची पूजा करताय, मग तुम्ही कुठल्याही प्रकारची एखादी पूजा करता आहे, कुठलं रुद्र करता आहे, बघा त्याला कुठले तरी काही नियम असतात. प्रत्येक गोष्टीत शास्त्राने काही नियम लिहून ठेवलेले आहेत. त्या नियमाप्रमाणे ते यज्ञ आणि याग केले जातात. अशा प्रकारे पावसाला निर्मिती आणि म्हणून हे यज्ञ जेव्हा विष्णूला अर्पण करण्यासाठी केले जातात तेव्हा या विहित कर्मातून पावसाची निर्मिती होते. पर्जन्याला अवतरून अन्नाची निर्मिती होते. आणि मग हे अन्न या अन्नापासून जेव्हा आपण पदार्थ तयार करतो आणि हे पदार्थ जेव्हा भगवंताला नैवेद्य म्हणून अर्पण करतो तेव्हा ते पूर्णपणे कृष्ण भावना भावित कर्म झालं. आणि मग त्या नैवेद्याचा जो आस्वाद घेतो त्याचं काय सांगावं. त्याचं तर वर्णनच करायला नको. अशा प्रकारे कसं सगळं अवलंबून आहे आणि कशा प्रकारे हे सायकल आहे, की अन्न, पाणी या गोष्टी या भगवंतांकडून कशा पुरवल्या जातात आणि कशा प्रकारे कारणीभूत ठरतात आणि कशा प्रकारे हे विहित कर्म आपण करायला पाहिजे. अशा हे कर्म विष्णूंना अर्पण केलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. आणि म्हणून ही गोवर्धनाची गोष्ट सांगितली तुम्हाला आठवत असेल तर गोवर्धन पर्वत हा जेव्हा भगवंतांनी सांगितलं होतं नंदराजांना की तुम्ही इंद्राची पूजा नका करू तर तुम्ही पर्वतांची पूजा करा, तुम्ही गोवर्धनाची पूजा करा. जेव्हा गोवर्धनाची तेव्हा तुम्हाला ती गोष्ट आठवत असेल. आणि मग इंद्राने कोप करून जो पाऊस पडला होता ज्याच्यामध्ये भगवंतांनी 7व्या वर्षी अगदी काय म्हणतात ना 7 दिवस त्या करंगळीवरती गोवर्धन पर्वत उचलून आपल्या सगळ्या वृंदावन वासियांचं रक्षण केलेलं होतं. ही या गोवर्धन पर्वताची आणि पर्वताला कशा प्रकारे बघा की त्या कर्म केलेलं होतं आणि कशा प्रकारे भगवंतांनी सांगितलं. मग त्यांच्या बाल्य रूपामध्ये आणि त्यांच्या बाल्य त्या बुद्धीला कशा प्रकारे त्यांनी सांगितलं आणि कुठेतरी परीक्षा घेतली होती. कुठेतरी गर्वाचं केलेलं ना हरण, गर्वाचं घर खाली म्हणतो आपण तसं भगवंतांना शरण आलेले होते नंतर इंद्र. कारण की भगवंतांनी रक्षण केलेलं होतं. भगवंत भक्तांचं रक्षण करायला नेहमीच आहेत. आणि म्हणून तेव्हा गोवर्धन पर्वत फक्त 7व्या वर्षी अगदी करंगडीवरती उचलून धरून त्यांनी सगळ्या आपल्या वृंदावन वासियांचं रक्षण केलेलं होतं. म्हणून असं हे विहित कर्म आणि या यज्ञ कर्माचं हे महत्व दिलेलं आहे.
मग या सगळ्या कर्म करण्यापासून भगवंत सांगतायत, की हे सगळं विहित कर्म करण्यापासून कुठेतरी आपण का वंचित होतो? कुठेतरी हे कर्म का केलं जात नाही? आणि कुठेतरी त्या भावनेला दृढ करण्यासाठी काय कमी पडतं? तर यद्यदाचरति श्रेष्ठस्त तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. महापुरुष जे आचरण करतात, सामान्य लोक तेच अनुसरण करतात. आपल्या अनुकरणीय कामाद्वारे जे आदर्श प्रस्तुत होतात, संपूर्ण जग त्यांचे अनुसरण करतो. हरे कृष्ण माता. अनुसरण करतो. अगदी बरोबर. किती सुंदर प्रकारे हे मांडलंय, की मग तुम्ही जेव्हा स्वतः की एखादी गोष्ट तुम्ही स्वतःला अनुकरण, आता हे कसं संलग्न आहे एकमेकांशी, की तुम्ही जे आचरण करताय, जे आता प्रभुपाद जेव्हा चैतन्य महाप्रभूंनी की जेव्हा हा महामंत्राचा प्रसार करण्यासाठी जेव्हा पृथ्वी तलावर हा कृष्णाचा महामंत्र आणला, त्याला त्या भावनेने आणला आणि का त्यांनी लोकांना की मी कृष्ण आहे आणि मला माना सगळे अशा याने नाही. तर त्यांचं अनुकरण लोकांनी कसं केलं? त्यांनी त्यांच्या वागण्यातून आणि त्यांच्या ज्या काही कृतीतून त्यांनी त्या भक्तांनी सगळं त्यांचं अनुसरण केलेलं आहे. पण आता हा जर मनुष्य तुम्हाला दिसतो आहे, हा जर सिगारेट ओढतोय आणि दुसऱ्या लोकांना सांगतोय, की तुम्ही स्मोकिंग करू नका. आई बघून टीव्ही बघत-बघत जेवतीये आणि मुलांना सांगते, "ए, जेवताना टीव्ही बघायचा नाही." कसं चालेल हो? की मग तुमचं अनुसरण कोण करतंय? आणि तुम्ही योग्य व्यक्तीचं अनुसरण, मग ते कर्म करणारी व्यक्ती, ती आदर्श होणारी व्यक्ती त्या आदर्श होण्याला, आदर्श त्याचा फॉलो करण्याला ती योग्य आहे की नाही? त्याच्यासाठी योग्य गुरु आणि योग्य व्यक्ती, की ज्यांचं अनुसरण केलं जातं आणि या योग्य व्यक्तींचं अनुसरण केलं जातं. महापुरुष, ह्या महापुरुषांनी ज्यांनी हे महामंत्र, की जे काही आपण बघतो या जगामध्ये, की हे माझे आदर्श आहेत. मग जेव्हा आपण म्हणतो हे माझे आदर्श आहेत, मग ती आदर्श व्यक्ती का म्हटली जाते? कारण की सामान्य लोक त्यांच्या कार्याचं अनुसरण करतात. त्यांच्या कार्याला फॉलो करतात आणि का त्यांचे अनुसरण, का त्यांचे अनुयायी जमतात? कारण त्यांनी कुठेतरी त्या चांगल्या गोष्टींना, कुठेतरी त्यांच्या ज्या काही कृती आहेत, त्या सगळ्या सत्कर्माकडे नेणाऱ्या असतात आणि म्हणूनच अशा व्यक्तींचं अनुयायीत्व स्वीकारलं जातं आणि मगच अशा व्यक्ती अनुयायी बनवू शकतात आणि म्हणून महापुरुषांना सामान्य लोक अशा प्रकारे त्यांचं अनुसरण करतात. कशा प्रकारे बघा आता हे, की बदक एक चाललाय त्यांच्या मागे फॉलो, की उदाहरणांद्वारे म्हणजे प्रत्येक नेतृत्व करणारा जो महापुरुष असतो, की त्याच्यामध्ये ती सामर्थ्य हवं असतं आणि ते आदर्श जगाला दाखवून देणारे आणि की मी असा आहे, की मी हे करणारा आहे आणि मला तुम्ही हे म्हणा, असं करून नाही चालत. तर जो तुम्हाला जगाला सगळ्यांना चांगल्या गोष्टीची आणि चांगल्या गोष्टींचा उपदेश करतो, अशा व्यक्तींना आदर्श व्यक्ती म्हटलं पाहिजे. आणि कशा प्रकारे मग या गोष्टी, कशा प्रकारे या इंद्रियांचं आपण बघतो, की कशा प्रकारे या गोष्टींना मग ही आदर्श व्यक्ती कशा प्रकारे घडलेली असते. ही आदर्श व्यक्ती घडण्यामागे, की या आदर्श व्यक्तीनी आपल्या इंद्रियांवरती आणि आपल्या मनांवरती ताबा मिळवून कशा प्रकारे स्वतःला तेवढं सामर्थ्यवान बनवलेलं असतं. एक सुंदर ही आकृती आहे, जे मी तुम्हाला सांगत होती, की कशा प्रकारे इच्छांपासून आणि इंद्रिय तृप्तींपासून स्वतःला वंचित करणं आणि या इच्छांचा त्याग करणं, मग हे कसं शक्य आहे? तर कशा प्रकारे ही बुद्धी, मन आणि ही इंद्रिय कशी एकमेकांना जोडलेली आहेत. तर तुम्हाला इथे दिसतंय, की डोळे आहेत, नाक आहे, कान आहे, हात आहे आणि जीभ आहे. ही सगळी आपली इंद्रिय आहेत. ही जी आपली ज्ञानेंद्रिय आहेत, ही जी सेन्सिटिव्ह आपली जी सेन्सेशन समजणारी ही सगळी ज्ञानेंद्रिय आहेत. या ज्ञानेंद्रियांच्या दोऱ्या आपल्या मनामध्ये असतात आणि या मनावरती ही बुद्धी राज्य करत असते. ही बुद्धी राज्य करणारी सत्सद विवेक बुद्धी आहे का मग कुठेतरी मूढात्मा, कुठेतरी ती अधःपतनाला जाणारी बुद्धी आहे? कारण का? कारण आत्मा या रथामध्ये बसलेला आहे आणि आत्मा अतिशय योग्य पद्धतीने हे निरीक्षण करतोय, की कशा प्रकारे बुद्धी मला कार्यरत करतीये. बुद्धी ही मनाला कंट्रोल करतीये, मन इंद्रियांना कंट्रोल करतंय बघा, की मनाच्या हातात त्या इंद्रियांच्या दोऱ्या आहेत. मग कुठेतरी ती वासना, कुठेतरी आसक्ती कोण रोखू शकतं? तर मन रोखू शकतं आणि मनाला बुद्धी रोखू शकते.
आणि मग हा आत्मा, मग या आत्म्याला कशा प्रकारे घडवलं पाहिजे, हे सगळं घडवून कशा प्रकारे घडण केलं पाहिजे आणि कशा प्रकारे या नामस्मरणाद्वारे, मग हे जसं मी खूप छान कालची एक आकृती होती की ज्याच्यामध्ये पक्षाला अन्न दिलं नाही तर तो पक्षी मरेल पिंजऱ्यामध्ये, असं एक छान एक आकृती होती जी मी तुम्हाला त्या स्लाइडमध्ये नव्हती, की मग त्या आत्म्याला जर अन्न दिलं नाही आणि आत्म्याला जर तुम्ही त्या प्रकारे नामस्मरणाचा आणि जर चांगल्या कर्मांचं, चांगल्या गोष्टींचं जर अन्न दिलं नाही तर कशा प्रकारे त्याची वाढ होणार, कसं तुम्ही जोपासणार पुढे, हे महत्वाचं आहे. आणि मग हे सगळं करण्याला मी जसं म्हटलं, की हे मी आत्मा नाही, मी शरीर आहे, हे जर म्हणणारी व्यक्ती असेल, कुठेतरी ब्लॉकेज कसं येऊ शकतं? कुठेतरी अहंकार का येतो? कारण मग तो खोटा अहंकार कसा येतो बघा मध्ये. प्रकृते क्रियमाणानि गुणै कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला जीवात्मा स्वतःला सर्व क्रियांचा कर्ता मानतो, पण प्रत्यक्षात प्रकृतीच्या तिन्ही गुणांद्वारे कर्म केली जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कुठेतरी बघा, कुठेतरी जेव्हा भगवंतांनी सांगितलं, की तू आत्मा आहेस, शरीर नाही, हे जर तू स्वतःला आणि मग अलिप्त होऊन ते कर्म करून आणि अलिप्ततेने ते कर्म करणं आणि कुठल्याही प्रकारच्या फळाची अपेक्षा न करता ते कर्म करणं, या सकाम वृत्तीकडे आणि सकाम वृत्ती, निष्काम वृत्ती आणि अकर्माकडे वाटचाल करते. परंतु परंतु याला खंड कधी पडतो? कारण मी सगळं केलंय. आता फॉर एक्झाम्पल, की मी एखाद्या घराची निर्मिती केली. अहो, घराची निर्मिती बांधलं तुम्ही ते, पण कुठून आल्या विटा, कुठून आलं सिमेंट? मग मी करता आहे, मी भोगता आहे, मी असं केलं आहे. हा अहंकार आहे सगळा. परंतु अहंकाराच्या प्रभावाने म्हणूनच या मोहित झालेला जीवात्मा मग तो काय मानत असतो, की मी शरीर आहे. मग तो आत्म्याला कुठला? तो आत्म्याला नाहीच तर माझं हे शरीर आहे आणि मी हे भोगता आहे. मी या शरीराचा नियंत्रक आहे. कारण मग तो आत्म्याला मानणारच नसतो. आत्मा, परमात्मा हे कुठल्याही प्रकारचे संदर्भच त्याला नसतात. कारण माझ्या शरीराला भोगायचंय ते आणि माझ्या शारीरिक इच्छा, माझ्या इच्छा तृप्तीला मी सगळ्यात तृप्त करतोय आणि सर्व क्रियांचा कर्ता हा स्वतःलाच मानतो. परंतु प्रत्यक्षात काय असतो? प्रत्यक्षात भगवंत भोगता आहेत. प्रत्यक्षात भगवंतांनी याची निर्मिती केलेली आहे. मग तुम्ही झाड असतं, परंतु झाड ज्याच्यापासून निर्माण केलं जातं ते बियाणं कुठून आलं हो? ते बियाणं कोणी आणलं आहे? मग तुम्ही कोण आहात? तुम्ही आहात भोगतात याचे का भगवंत आहे? करता कोण आहे? भगवंत आहेत का तुम्ही? मग हे जेव्हा जाणतो, हे जेव्हा एखादी व्यक्ती जाणण्याच्या मार्गावरती जाते, ती कुठेतरी आत्मसाक्षात्काराकडे आणि ती कुठेतरी मग त्या सत्कर्माच्या आणि निष्काम कर्माच्या मार्गावरती असते. परंतु जेव्हा या तिन्ही गुणांच्या सत्व, रज आणि तम गुणांच्या पूर्ण बंधनाखाली आणि पूर्ण काय म्हणतो ना, त्या मायेखाली जेव्हा सगळी कर्म केली जातात, तेव्हा ती सगळी त्या बंधनांमध्ये बांधणारी असतात. भौतिक बंधनांमध्ये बांधणारी असतात आणि मग कुठेतरी तो अहंकार, कुठेतरी ती बुद्धी आणि कुठेतरी ते मन, ह्या सगळ्या गोष्टींचा अधःपतनाकडे आणि मग फक्त मी करतोय आणि तो अहंकार फक्त कुठेतरी त्या क्रोधाकडे आणि कुठेतरी त्या भ्रमाकडे नेत असतो. आणि मग फक्त आपल्याच भ्रमामध्ये ते आयुष्य जगायचं आणि फक्त मी म्हणजे कोण? इतकंच इतकंच विश्व असतं, की मी माझं शरीर आहे. मग हे न जाणण्या, ह्याच्या पलीकडे जेव्हा काही जाणलं जातं, याच्या पलीकडे जेव्हा जाऊन काही गोष्टींचा विचार केला जातो, याला आत्मसाक्षात्काराची भावना कुठेतरी वाढीस लागल्याचं मानलं जातं. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत तिथे अर्जुनाने विचारलंय, की "हे कृष्णीचे वंशज, एखाद्याला बळजबरीने गुंतल्याप्रमाणे अनिच्छेनेही पापी कृत्य करण्यास प्रवृत्त केले जाते." हो, केलं जातं. बघा, की एखाद्याची इच्छा नसेल, आपण बघतो या भौतिक जगामध्ये, की एखाद्याची इच्छा नसेल, अर्जुन म्हणाला, की जरी ती व्यक्ती सात्विक वृत्तीची असली, तरी पण हे कृष्णीच्या वंशजा, की एखाद्याला बळजबरीने मग बळाबळे का उतरवलं जातं? तर माताजी वाचा पुढचं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसा अग्नी धुराने झाकलेला असतो, जसा आरसा धुळीने झाकलेला असतो किंवा भ्रूण जसा गर्भाने झाकलेला असतो, तसाच जीव या वासनेच्या विविध अंशांनी झाकलेला असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, जसा अग्नी धुराने
अग्नी आपल्याला दिसतोय, पण तो धुराने सगळा आच्छादित असतो. आरशावरती धूळ साठलेली असते. जसं ओरिजिनल आरसा बघितलात तर पारदर्शक असतो. ओरिजिनल आग तुम्ही आगीच्या नुसत्या ज्वाळा बघितल्या तर कशा असतात त्या आगीच्या ज्वाळा. पण धुराने त्याला सगळं धुराचं साम्राज्य असतं. त्याचप्रमाणे गर्भ कशाने झाकलेला, भ्रूण कशाने तर गर्भामध्ये झाकलेला असतो. त्याचप्रमाणे हा जीव वासनेच्या विविध अंशांनी आणि मग ह्या सात्विक, राजसिक आणि तामसिक या त्रयी सगळ्या या मायेखाली आणि सगळ्या काम, क्रोध, लोभ, मोह या मायेखाली आच्छादलं गेलेलं आहे. आणि या वासनेमुळे सगळं आच्छादित झालंय. मूळ व्यक्ती कशी आहे? मूळ आपण कसे आहोत? तर मूळ खूप निर्मळ, शुद्ध असू. पण जेव्हा हा आत्मा या भौतिक जगामध्ये आलेला आहे, तेव्हा या सगळ्या वासनांनी तो आच्छादला गेलेला आहे. आणि म्हणूनच अशा विविध अंशांनी हा झाकला गेलेला असतो. आणि मग आपण हा यज्ञ बघितलेला आहे, की कशा प्रकारे आणि मग कशा प्रकारे या आत्म्याला आणि कशा प्रकारे यज्ञाचे कर्म करून कशा प्रकारे तुम्ही ही धूळ झटकू शकाल किंवा मग ह्या आत्म्याला कशा प्रकारे सामर्थ्यवान बनवू शकाल. तर एकच यज्ञ आहे, फक्त विहित कर्माचा एकच यज्ञ आहे, जो नामस्मरणाचा यज्ञ आहे. या कलियुगामध्ये हा नामस्मरणाचा कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी मग या नामस्मरणाने तुम्ही तुमचं सामर्थ्य वाढवू शकता. आणि या नामस्मरण जितकं कराल तितकं ते तुमचं मन आणि इंद्रिय यांना नियंत्रण करताना तुम्ही स्वतः प्रत्यक्ष याचा अनुभव घ्याल, की कशा प्रकारे तुमच्या इच्छा आणि वासनांना तुम्ही कशा प्रकारे नियंत्रित करू शकता. आणि मग कुठेतरी ही वाटचाल तुम्हाला या भौतिक बंधनातून कुठेतरी मुक्त करण्याच्या वाटेने असते. वाटचालीकडे असते आणि मग भगवंत सांगतायत, की ह्या देहाचा जेव्हा त्याग करशील तेव्हा मी वाट बघतोय तुझी. आणि जर गोलोकामध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर या कुठलं तिकीट म्हणतात ना तसं ह्या नामस्मरणाचं आहे हो. की तुम्ही नामस्मरण ही खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे मग. आणि ही इन्व्हेस्टमेंट म्हणतात ना, की जिंदगी के बाद भी, जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी पुढेही आपण येणार आहोत या गोष्टीवरती. परंतु इतकी ही अशी पुंजी आहे आणि असा हा नामस्मरणाचा यज्ञ सगळ्यांनी करावा. या एकच हा नामस्मरणाचा महिमा चैतन्य महाप्रभूंनी जो दिलेला आहे जो, जे भगवंतांचे अंश होते. आणि असा हा यज्ञ करून कलियुगामध्ये विहित कर्म आपलं या कृष्ण भावनेने पार पाडावं. आणि मग हे भगवंतांनी सांगितलंय, की काय काय खरं आहे. मग काय त्याग बरोबर हे जे आपण आजच्या ह्याच्यातनं बघितलं, की कर्म करावं का संन्यास घ्यावा. मग कर्म कशाप्रकारे कर्म करावं. मग कर्माचे प्रकार जे निष्काम कर्म, सकाम कर्म, निष्काम कर्म, सकर्म, विकर्म आणि अकर्म. हे कशाप्रकारे कर्माचे विविध प्रकार बघितलेत. आणि मग कर्मकांड जे इंद्रिय तृप्तीसाठी केलं जातं, ते तुमचं कर्मकांड जे कर्माच्या आणि मग कृष्ण भावना भावित कर्माला कशा प्रकारे महत्व आहे. आणि मग जे महान आदर्श ज्यांनी स्वतःला जसं काल आपण स्थिर स्थिर मुनी बघितलं, तसे हे महापुरुष यांना कशा प्रकारे यांना अनुसरण केलं जातं. आणि मग जे कोण सर्वात महत्वाचा शत्रू आहे, तर हे माया, मोह, काम, क्रोध हे त्रैगुणांनी सगळं जे आच्छादलेलं आहे, हे कुठेतरी ब्लॉकर आहे आणि हे कुठेतरी आपल्या मार्गामध्ये अडचणी आणतंय. कुठेतरी हे आपल्याला या भौतिक जगामध्ये गुंतवून ठेवतंय आणि कुठेतरी या कामवासना आणि कुठेतरी ही आसक्ती माणसाला त्या गोष्टीकडे खेचली जाते. आणि कसं याला नियंत्रण मिळवावं. आणि म्हणून ती सुंदर आकृती, की या नियंत्रण कशा प्रकारे या मनाला नियंत्रण करावं, या इंद्रियांना कसं नियंत्रण करावं, या इंद्रियांना कसं, मग जिभेवरती ताबा कसा हवा, कानांवरती ताबा कसा हवा, तुमच्या नाकावरती ताबा कसा हवा, मग तुम्ही जे करता आहे, तुमची त्वचा आहे, त्याला ताबा कसा हवा, तुम्ही डोळ्यांनी काय बघावं, या प्रत्येक गोष्टी जर तुम्ही तुमच्या, मग मला ही मूव्ही बघायचीच आहे कारण मला खूप छान वाटतं. अरे करा, तुम्ही कर्म करा, परंतु ते कशा प्रकारचं कर्म करताय आणि कुठल्या प्रकारचं, मग त्याला कुठलीही आसक्ती आणि भगवंत म्हणत नाहीत, की तुम्ही सगळ्या गोष्टींचं, मग हे सगळं क्षणभंगूर आहे, याचा सगळ्याचा आनंद मिळतोय. पण हे कसं आहे हे पुढे जाऊन आपल्याला कळणार आहे. पुढच्या 5व्या अध्यायामध्ये खूप छान सांगितलंय. कर्म संन्यास योगामध्ये पण आपण हे बघणारच आहोत. आणि म्हणूनच ह्या सगळ्याची महती ही आहे. आणि कुठेतरी जसं मी म्हटलं, की हे यज्ञ कर्म केलं जातं. जसं कालच्या ह्याच्यामध्ये मी सांगितलेलं, की वंश परंपरा याचं कारण या 3.18 मध्ये बघितलंच, की हे जे यज्ञ केले जातात, हे कशा प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने, की युधिष्ठिर राजा
युधिष्ठिराने जसं म्हणतात की रामाचंच राज्य होतं तेव्हा आणि युधिष्ठिराने राजसूय यज्ञ केला. युधिष्ठिराला कमी नव्हतं काही, पण त्यांनी जनतेसाठी, जसं जनक राजाचं एक उदाहरण आहे की जनकाला स्वतःसाठी नाही, त्यांनी जनतेसाठी आणि त्याचं कर्म फलित सगळ्यांना मिळावं अशा प्रकारे या यज्ञाच्या भावनातनं, या विहित कर्मातनं, की मला ते फळ नकोय, त्या निष्काम कर्मातून, त्या निष्काम वृत्तीतून ते केलं जातं. अशा प्रकारे म्हणूनच मग कुठेतरी भगवंत म्हणून म्हणाले, की वंश परंपरेला तो कुठेही धोका नाही होणार आहे. कारण या यज्ञांच्या फलितानी आणि कुठेतरी हे जेव्हा निष्काम वृत्तीने करणारे, की आज युधिष्ठिर जेव्हा राज्यावर बसेल, ज्यांनी रामराज्यासारखं रामराज्य केलेलं आहे, त्याच्यामुळे तू कुठलीही चिंता बाळगू नको, कुठलाही धोका बाळगू नकोस. अशा प्रकारे त्यांच्या मनाचं असे हे खूप सुंदर निरूपण केलेलं आहे प्रत्येक गोष्टींवरती. आपण बघाल प्रत्येक श्लोकावरती, की या श्लोकातून तुम्हाला त्या गोष्टीची महती कळते आणि म्हणूनच आजच्या या अध्यायातून आपल्याला कर्म, विहित कर्म कसे करावे आणि मग अकर्म, सकर्म, निष्काम कर्म आणि अकर्माची वाटचाल कुठल्या दृष्टीने, कृष्ण भावना भावित कर्म हे अकर्माकडे कशा दृष्टीने नेतं, हे आपण आता अनेक पुढच्या पण 2-3 अध्यायामध्ये, हा सगळे कर्मयोगच चालू आहेत आपले. पहिले 6 हे पूर्ण कर्मयोगावर आधारित आहेत आणि मग त्याच्यामध्ये ही कृष्ण भावना भावित कर्म आणि मग संन्यासी, की संन्यास होऊन मग कर्म संन्यास योग कशा प्रकारे आहे, हे आपण पुढच्या अध्यायामध्ये 5व्या बघणार आहोत. तर मला असं वाटतं बहुतेक तरी खूप काही काही गोष्टी थोड्याशा काय म्हणतो ना आपण, जड आहेत किंवा काही संदर्भ देण्याच्या दृष्टीने, परंतु खूप प्रयत्न केला की सोप्या दृष्टीने तुम्हाला समजेल असं ह्या स्लाइड्सच्या प्रयत्नांनी. तर अशा प्रकारे आपण आज 3ऱ्या या अध्यायाला, कर्मयोगाला समाप्त करतोय. काहीही तुम्हाला प्रश्न असतील, आज मी कोणालाच म्यूट केलेलं नाहीये. तुम्हाला प्रश्न असतील तर कृपया विचारा. हरे कृष्ण. कोणाला अतिशय आहेत का सुंदर प्रश्न? विवेचन केले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अतिशय सुंदर विवेचन. अतिशय व्हेरी नाईस. प्राऊड ऑफ यू. थँक्यू, थँक्यू. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. कृष्णाची कृपा आहे सगळी. प्रयत्न हाच आहे की तुमच्या सगळ्यांपर्यंत ते पोहोचावं. व्हेरी नाईस, व्हेरी हरे नाईस. कृष्ण.